नमस्कार, मी दीप्ती गोगटे. मी आपल्यासमोर कविता सादर करत आहे. मी स्वतः लिहिलेली कविता आहे. कवितेचं नाव आहे पाऊस आणि मुंबई. मुंबईचं लाईफ इतकं सोपं नाही. पावसाळ्यात बेहाल काहीच उपाय नाही. पाऊस जेव्हा थांबायचं मनावर घेत नाही, सगळीकडे नद्या, कुठे रस्ताच दिसत नाही. टी व्हीवर हिंदमाताला जास्त फुटेज मिळतं, कारण सगळ्यात आधी पाणी तिथेच परीक्षा घेतं. जोरदार पावसानं जेव्हा पाणी येतं रुळांवर, लाईफलाईन लोकल थांबते आहे तिथे जागेवर. अडकलेले प्रवासी गाठता येतं ऑफिसना घर, पदयात्रा निघते रुळांमधल्या रस्त्यांवर. इंडिकेटर फक्त 00 दाखवतात, तरी लोक खोट्या आशेने फलाटावरच थांबतात. पावसाळ्यात एकदा तरी ऑफिसमध्ये झोपावं लागतं. वर्षानुवर्ष असंच सगळं सुरळीत चालू राहतं.